मी राईबाई सोमापूर फिरे राहणार कुंभाने तालुका अकोले जिल्हा अहमदनगर. तर हे एक छोटीच्या गावामध्ये एक बीजबीएची बँक स्थापन केली. ती म्हणलं तर कशाची, तर जे आपलं पारंपरिक देशी जे बी आहे, कारण तीन पिढीपासून पुढं त्याचं जतन करून धरलेलं आहे. आणि ते कसं जगापासून गेलं, कसं त्याचं वाढवा केला, तर हा एक देशी जुनं ते सोनं आणि खणखणीत नाणं म्हणते हे आपल्यातून नाहीच होत चालू होतं. तर हे देशी जे बेन आहे हे मी माझ्या स्वतःच्याच घरात अनुभव घेतला. त्याचा हायब्रिड खाण्याचा काय, गावठी खाण्याचा काय, केमिकल खतांचा काय, औषधांचा काय, हा एक अनुभव घेऊन माझ्या स्वतःच्या घरामध्ये 4-5 वर्षे भरपूर आलो होतं. सगळे केमिकल शेत होऊन गेलं, सगळं हायब्रिड बेन आलं, त्याच्यामध्ये घरामध्ये छोटे मोठे आजार वाढू लागले. मग मी एक विचार केला, मी काही शाळा शिकलेली नाही, मी कधी अंगणवाडी बालवाडीमध्ये सुद्धा कधी गेले नाही, पण मी एक निसर्गाशी शाळा शिकले, एक काळ्या मातीचं नातं जोडलं, म्हणून हे आज मला जगापासून काहीतरी देता आलं. आणि माझी एक इच्छा होती का, समाजात काहीतरी काम करायचं होतं, पण आपण शाळा शिकेल नाही, आपल्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, आपण काय समाजात काम करणार आहे. पण मी एक समाजाची शाळा नाही शिकले, पण एक निसर्गाची शाळा शिकले, एक काळ्या मातीचं नातं जोडलं. आणि हे काम मला, मी माझ्या स्वतःच्या घरात अनुभव घेऊन का मला जवळजवळ 20-25 किलोमीटर पाठीची बाळा बांधून दवाखान्यात जावं लागायचं. आणि मग मला जाता जाता रस्त्याने एक दिवस खूप मोठा विचार आला माझ्या डोक्यामध्ये, आपल्या घरात आजार नव्हते, छोटे मोठे आजार येतात कुठून, घरामध्ये घुसतात कुठून, कधी पैसे असायचे कधी नसायचे. मग मी एक विचार करीत गेले आणि विचारच करता आले. मी दुसऱ्या दिवशी सगळ्या शेतीमध्ये फिरले, माझ्या सगळ्या शेतीमध्ये फिरले. आपण पहिले कोणते पिकं घेत होतो, आता कोणते पिकं घेतो आहे, पहिलं कोणतं अन्न खात होतो, आता कोणतं अन्न खात आहे, पहिले कोणते खतं मारत होतो, आता कोणते खतं मारतोय, हा मी माझ्या घरात बारीक अभ्यास केला. आणि माझ्या घरामधलं मी बंद करायला लागले. तर त्या टायमाला मला माझ्या घरातल्या माणसांनी मला खूप मोठा विरोध केला. मी थोड्या दिवस गप्प बसले. गप्प बसल्यामुळं माझ्याच घरामध्ये असा प्रकार झाला का, माझा एक नातू आजारी झाला. आजारी झाला तर त्याला संगनमेर नाशिक परमुंबईला दवाखान्यात नेला. आणि त्या टायमाला 1.5 लाख रुपये लागले. मापशी तर पार 1 रुपयासुद्धा नव्हता राहिला नाशिकला गेल्यावर. पण ते बाळ मी वाचवलं. मी घरात आऊ येऊन मग माझं सगळं सेंद्रिय शेती पिकायला लागली. सगळं देशी गावरान बेणं शेतामध्ये करायला लागलो. त्याच्यापासून आजार हळूहळू कमी होत गेले. मग मी कुणाला सांगायचे की बचत गटाच्या महिलांना सांगू लागले किंवा नातेवाईकांना सांगू लागले. पण मी काही दिवस ऊसतोडी कामदार होते. आणि ऊस तोडून गेलं का 4 महिन्यामध्ये मी रोपं तयार करायची. रोपं तयार करून मी बचत गटाच्या महिलांना 1-1, 2-2 रोपं द्यायचे. हळदी कुकाचा कार्यक्रम घेऊ लागले. त्याच्यामध्ये 1-1, 2-2 हळदी कुकाचा कार्यक्रमाला मी कधी असं छोटं मोठं वाण नाही घेतलं. मी हळदी कुकाच्या कार्यक्रमाला 1-1 रोपच वाण म्हणून देऊ लागले. असं 5 वर्षे काम केलं ते. आणि त्या 5 वर्षामध्ये मी ह्या गावठी खाण्याचा, हायब्रिड खाण्याचा, केमिकल खत औषधांचा मी माझ्या घरचा अनुभव घेतला. आणि मग एक बाईप संस्था आली. मी फक्त अशी छोटी मोठे पाटी भरून चालले होते शेतात बिलावा, ते माझ्याकडे वळाले. बचत गट बाईपला जोडला गेले होते रोपानिमित्त. आणि ते माझ्याकडे वळाले, मला म्हणे कुठं चालत, म्हणले पाऊस पडलाय चालले शेतात बिलावा. कशाचं, म्हणले येलो आपण भाजीपाला, नावं सांगशाल का, म्हणले एवढे कशाचे, एवढे कायला नावं सांगू मला. ते तिसऱ्या दिवशी परत आले. आमचं बी मातीच्या मटक्यात राहतं आणि राखेत असतं, तेव्हा पण मी राखेतून बिसाळीत होते, ते पण त्यांनी बघितलं. आणि मग त्यांनी हे काय करतात, म्हणले पारंपरिक असंच बी राहतं. त्यांनी वट्यावर शाल आथरली, त्या शाल त्याच्या असे शॅम्पल ठेवले. त्यांना 150-200 माझ्या घरात एकाच घरात वाण भेटलं. आणि त्यांच्या मदतीनं बाईप संस्थेने एवढी मला मोठी मदत दिली का, हे काम जगासमोर गेले. आणि हे आपल्या देशात नाही, भारतात नाही, तर हे सगळ्या जगात माहिती होऊन गेले. आणि माझं एक स्वप्न आहे, आपल्याला जे आजार येतात हे सगळे केमिकलने आजार येतात. आपले बाळ कुपोषित जन्माला येतात,
हे सगळे कुव केमिकल खाताने येतात आणि हा ब्रेड खाणे नेतात. मागच्या आठवड्यामध्ये मी होते लोणीला, तर तिथं असा मला प्रकार एक घडून आला. मी दररोज सकाळचं उठले का त्या तिथं त्या रूम लहान बाळांच्या रूमपाशी जायचे, आई संगण मेरला आणि बाळ लोणीला. हा काय प्रकार आहे? मग हा प्रकार जर आपल्याला कुपोषित बाळ कमी केलं पाहिजे तर आपण हे देशी बीज केलं पाहिजे, देशीच खाल्लं पाहिजे आणि केमिकल खतं औषधं पण आपण बंद केले पाहिजे. ह्याच्यासाठी आता मी शाळा शिकलेली नाही, पण मला मोठमोठ्या कॉलेजात जावं लागत आहे, मोठमोठ्या शेतकऱ्यांमध्ये जावं लागतं आणि मला तर शेतकऱ्यांमध्ये चांगलं वाटत आहे झालं आणि कॉलेजच्या मुलांबरोबर. का तर हे मुलं पुढं काहीतरी करतील आणि शेतकऱ्यांमध्ये काहीतरी बदल होईल. पण आता मला बदल दिसतोय, काही ठिकाणी सगळी सेंद्रिय शेती चालली, काही ठिकाणी सगळं गावरान बेन चालले आणि माझ्या तर इकडे रोज लोक येतात. पण माझं एक स्वप्न आहे का प्रत्येकाच्या बांधापासून देशी बी केलं पाहिजे, प्रत्येकाच्या आहारामध्ये खाण्यामध्ये देशी आलं पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरापाशी किचन गार्डन पाहिजे. आता ही अशी जागा भरपूर पडेल आहे. आता माझ्याकडून काही ठिकाणी शाळा बी नेलंय आणि मी एकच सांगते, तुम्ही सोचे झाडं भरपूर लायतात, फुलाचे भरपूर लायताय, त्याच्यातून भाजीपाला करा ना. भाजीपाला एक एक येल लावा ना, त्याला दोरी ओढून द्या ना नुसतं ह्या झाडाच्या त्या झाडाला, तरी भाजीपाला खायला भेटतो. आणि काही ठिकाणी असं झालंय तर मला फोन येतात, आजी तुमचं ऐकून आम्ही सगळं भाजीपाला सेंद्रिय केलाय ना. आमचे शाळेचे मुलं एक एक टायमाचा भाजी घरशी खातात, तो एक मला मोठा अभिमान वाटतो. आणि हे बी असं मी एक स्वप्न धरलंय का माझ्यासारख्या अशा मुली आहेत, आपली पुढची पिढी जर चांगली घडवायची. आता ह्या दोन तीन मुली बोलल्या माझ्यासंग, मला खूप मोठा अभिमान वाटला त्यांचा. मी जरी नाही शिकलेले पण असे जर मुलं आपल्याला पुढचे घडवायचे असतील तर आज आपण पैसे देऊन विष घेतो ते आपण खातो आणि आपण कुठंतरी आजाराला बळी पडतो. आपली पुढची पिढी कशी चांगली घडणार आहे? आपली पुढची पिढी जर चांगली घडायची असली तर तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे, ह्या केमिकलवर काहीतरी केलं पाहिजे आणि आपलं जुनं ते सोनं जे देशी होतं. अहो पूर्वी 107 वर्षे माणसं जगत होती, 108 वर्षेच्या म्हाताऱ्या शेतामध्ये काम करत होत्या आणि आता 50-60 वर्षे नाही येती. आता आमच्या डोंगर दऱ्यामध्ये अजून देशी खात्यात, रानभाज्या खात्यात, अजून 1-1 किलोमीटरवर 3-3 हाड्यांनी पाणी वाहत्यात. आणि शहरामध्ये भाजीपाल्याची पिशवी जर हातात असली तर मग रिक्षा पाहत्यात. मग ही आपल्या अंगातली ताकद कुठं गेली? तुम्ही काय आणतात, काय खातात हे तुम्ही बघा. मी सांगते पैसे देऊन विष घेतोय ते आपण खातोय आणि कुठंतरी आजाराला बळी पडतोय. तर आपल्याला जर आपली पुढची पिढी चांगली घडवायची असेल तर आपण काहीतरी तुम्ही आम्ही मला गरज आहे. आता हे एवढे नारी शक्ती पुरस्कार, पद्मश्री सगळ्या महाराष्ट्रात पुरस्कार भेटलेत, ते पुरस्कार मी म्हणते आज माझे नाही, ते पुरस्कार ह्या काळ्या मातीचे आणि माझ्या बियाचे, तुमच्या आमच्या सगळ्या समाजाचे पुरस्कार येते. असे किती पुरस्कार मला भेटले पण मी ह्या काळ्या मातीचं नातंच धरून राहणार आणि समाजाशी सेवाच करणार. आणि आपल्याला जे आता पद्मश्री पुरस्कार भेटला भेटला तो एवढा मोठा म्हणतात, मी कधीच नाही म्हणणार माझा म्हणून ह्या काळ्या मातीचाच म्हणेल. पण मला त्याचं एवढं मोठं ऊर्जा आली एक का त्या का ते पद्मश्री पुरस्कारांना तुम्ही आम्हाला आता माहिती पडला आणि मला असं वाटतं का तुमच्या आमच्या हाताला ह्या कामाचं बळ येईल त्या पद्मश्री पुरस्कारांना. आणि आपण खरोखर मी कळकळीची विनंती करून सांगते शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांनी जर चांगलं पिकवलं तरच सगळ्यांना चांगलं खायला भेटणार आहे आणि आपली पुढची पिढी पण चांगली जन्माला येणार आहे. पैसा किती जरी असला तर पैसा आजकाल कोणी खाऊ शकत नाही, पण अन्न चांगलं. मग ह्या काळ्या मातीचं आरोग्य का आपण जपाय नको? ते अन्न दे ती मात आहे. आपण आजारी झालं तर कुठंतरी दवाखान्यात जातो, हॉस्पिटलमध्ये जातो, ती माती जर संपली ती अन्न दे ती मात आहे. तिनं जर चांगलं नाही अन्न दिलं तर आपली पुढची पिढी कुठून चांगली राहणार आहे? आणि ते अन्न दे ती माता जर संपली तर आपण काय खाणार आहे? आपण कुठला डॉक्टर आणणार आहे? तर याच्यावर मी म्हणते सगळ्यांनी तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे आणि याच्यावर काहीतरी जे मागचं जुनं ते सोनं हे पुढं आणलं पाहिजे आणि पुढची पिढी चांगली. मी तर म्हणते प्रत्येक गावामध्ये माझ्यासारखी एक एक रायबाई घडली पाहिजे आणि असंच काहीतरी जगाला शिकवलं पाहिजे का चांगलं. शाळा भरपूर शिकत आहे, शिक्षण भरपूर देतात, पण जे आपल्या मातीचं जे शिक्षण आहे हे आजकाल कोणाला नाही आहे. आणि एक मी छोट्याच्या घरामध्ये डोंगरदार आमचं खूप दुर्गम गाव आहे, एवढ्या अडचणीतून काम हे उभं केलंय, एवढ्या संकटातून केलंय आणि आजही तिथं गाड्या आल्या तर रस्ते नाही येत. पण त्याच्यामध्ये
कितीतरी लोक येतात, कितीतरी लोक जातात, हे मला एक आनंद मिळतोय. आणि बेसागरीचे मुलं येतात तिथं माझ्याकडे येतात शिकायला. आजी आम्ही तुमच्याकडे शिकाय आलो. मी म्हणते आजी शिकेल नाही तर तुम्हाला काय शिकवणार आहे. नाही आम्ही शिकून भरपूर मोठं झालो पण तुमच्याकडे जे ज्ञान आहे, जे नॉलेज आहे ते आम्हाला नाही आहे, ते आम्हाला शिकायचं आहे. मग मी बाकी त्यांना माझ्या छोटीच्या बँकेमध्ये बसून शिकविते. कोणाला जर बी लागलं दिवशी बी तर ते डायरेक्ट आता तिथे येतात. आजी आम्ही 10 गावं फिरलो असतं तरी आम्हाला बी भेटलं नसतं. मग हे कामच मी जसा माझ्यासाठी केलं. मी स्वतः पैसा म्हणले नाही, माझा फायदा होईल याच्यामध्ये म्हणलं नाही, फक्त मला समाजाची सेवा करायची होती आणि समाजामध्येच फक्त मी हे काम केलं. तर असं माझं एक स्वप्न आहे असं का ही देशी बियाची बँका प्रत्येक गावात एक एक रायबाई तयार झाले. प्रत्येक गावामध्ये देशी बी बीची बँका तयार झाली पाहिजे. तुम्ही माझ्याकडून नको आणू पण तुमचं कुठंतरी देशी असेल स्वतः, तुमचं कुठंतरी गावरान असेल स्वतः. तर हे गावरान अशा बियाच्या बँका तयार केल्या तर प्रत्येक शेतकरीने माझी कळकळीची विनंती शेतकऱ्याला का चांगलं पिकवा, चांगलं खा, आपली पुढची पिढी चांगलं घडवा. तुम्ही पैसा इकून किती कमावला तर तिकडं कुठंतरी हॉस्पिटलमध्ये नेऊन घालणार, आपल्या अंगात जीवाची खराबी करून घेणार, याच्या मागं लागू नको. एवढं बोलून 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.